Hello students, in this video we are going to study the second part of the topic an encounter of a special kind. In the previous video we studied the first part and here the second part of this topic. Let's study. Now here is the first passage. I took the baby langur to our backyard and gently laid him on the floor inside the poultry coop. His body was full of deep bite marks and scratched. Blood was oozing from some of the wounds. The baby remained motionless. आता या ठिकाणी लेखक पुढे असं सांगतात की लेखक त्या वानराच्या पिल्लाला घेऊन कोंबड्याच्या खुराड्यामध्ये गेले. लेखकाच्या घरा पाठीमागील अंगणात एक कोंबड्याचं खुराडं होतं. त्या ठिकाणी लेखक या वानराच्या पिल्लाला घेऊन गेले आणि तेथे जमिनीवर त्या पिल्लाला ठेवलं. आता या ठिकाणी वर्णन आहे की त्याच्या शरीरावर खूप अशा जखमा होत्या आणि अनेक व्रण होते. काही जखमांमधून रक्त वाहत होतं आणि ते वानराचे पिल्लू निपचित गतिहीन अशा अवस्थेत पडून राहिलेलं होतं. नाउ हियर इज व्हेरी क्रिटिकल कंडिशन ऑफ बेबी लंगूर दॅट इज डिस्क्राइब्ड. नेक्स्ट पॅसेज. माय फादर प्रोव्हाइडेड फर्स्ट एड टू क्लीन द वुंड्स अँड स्टॉप द ब्लीडिंग. आय वॉज रिलीव्ड टू फाइंड आउट दॅट the baby was breathing even though his breaths were shallow. आता या ठिकाणी लेखक पुढे असं म्हणतात की लेखकाच्या वडिलांनी प्रथमोपचार साहित्य लेखकाला दिलं आणि त्याचा उपयोग करून लेखकाने त्या वानराच्या पिल्लाच्या शरीरावर ज्या काही जखमा होत्या त्या जखमा स्वच्छ केल्या आणि रक्तस्राव सुद्धा थांबवण्याचा प्रयत्न केला. आणि लेखकाला त्या वानराची स्थिती जे की वानराचे पिल्लू आता श्वासोच्छ्वास घ्यायला लागलेलं होतं, पण त्याचा श्वासोच्छ्वास हा हळू होता, मंद होता, पण ते श्वासोच्छ्वास घ्यायला सुरू करत होतं, श्वासोच्छ्वास घेत होतं. हे पाहून लेखकाला बरं वाटलं. लेखकाने सुटकेचा निश्वास सोडला. नेक्स्ट वन. स्प्लॅशेस ऑफ कोल्ड वॉटर मेड द बेबी स्टर and after a few shaky attempts he sat up. He was in state of shock and started trembling like a leaf in the wind. आणि त्यानंतर मग लेखकाने या वानराच्या पिल्लाला शुद्धीवर आणण्यासाठी थंड पाण्याचे शिंतोडे त्या वानराच्या पिल्लाच्या चेहऱ्यावर शरीरावर मारले आणि मग थोडंसं धडपडत हे पिल्लू उठून बसलं. पण तरीही ते पिल्लू अजूनही एका मानसिक धक्क्यामध्ये होतं आणि भीतीनं ते थरथर कापत होतं. ज्याप्रमाणे एखादं झाडाचं पान वाहणाऱ्या वाऱ्यामध्ये थरथरतं तसं ते पिल्लू त्या मानसिक धक्क्यामुळं भीतीनं थरथरत होतं. नाउ हिअर अगेन द इन्फॉर्मेशन इज गिवन अबाउट व्हेरी व्हॉट वी से dangerous or that kind of critical situation of the baby langur. Next passage. His two little twinkling eyes welled up with tears and he started to sob with a muffled cry, just like a human child would after experiencing trauma. I offered him a peeled banana which he accepted with his unsteady hand and began taking hesitant bites. Now here the information is given what the writer did next. लेखकाने त्यानंतर काय केलं हे इथं सांगितलेलं आहे. आता लेखक इथं वर्णन करतात ते वानराच्या पिल्लाचे छोटेसे लुकलुकणारे हे दोन डोळे अश्रूंनी भरले होते आणि हे वानराचे पिल्लू हुंदके देत रडत होतं, दबक्या आवाजात हुंदके देत होतं, जसे की एखादं लहान मूल, मानवाचं लहान मूल रडतं अगदी त्याप्रमाणे. कारण ह्या मानसिक आघातामुळं ते पिल्लू हुंदके देत दबक्या आवाजात रडत होतं. लेखकाने सोललेली केळी या पिल्लाला खाण्यासाठी दिली आणि थरथरत्या हातानं त्या पिल्लानं ती केळी घेतली आणि ते खायला लागलं. नेक्स्ट पॅसेज. माय अटेन्शन वॉज फिक्स्ड ऑन द रिव्हायवल ऑफ द बेबी लंगूर. सडनली आय हॅड an uncanny feeling of being watched. I turned away from the coop and looked up. There sat
the mother langur on kitchen roof, watching every move I made. She simply sat there quietly, as if convinced that no harm is being done to her child. आता लेखक या ठिकाणी पुढे सांगतात की लेखकाचं लक्ष त्या पिल्लाच्या हालचालीवर, त्याच्या पुनरुज्जीवनावर, शुद्धीवर येण्याच्या त्या गोष्टीवर लक्ष केंद्रित होतं. आणि अचानकपणे लेखकाला असं जाणवलं की कोणीतरी लेखकावर लक्ष ठेवून आहे. आणि मग लेखक मागे वळून पाहतो तर त्याला असं जाणवलं की स्वयंपाकघराच्या छपरावर ती आई वानरीन लेखकाची प्रत्येक हालचाल पाहत होती. आणि तिला जणू काही खात्री पटलेली होती. ती शांतपणे त्या छपरावर बसून होती, कारण तिला खात्री झालेली होती की लेखकाची प्रत्येक हालचाल तिच्या पिल्लाला वाचवण्यासाठी आहे आणि तिचं पिल्लू जणू काही सुरक्षित आहे हे तिला कळलं, कारण तिच्या पिल्लाला कोणताही धोका नाही आहे हे तिला समजलं होतं. त्यामुळे ती शांत बसली होती. नाउ हिअर अ काइंड ऑफ अंडरस्टँडिंग बिटवीन मॅन अँड ॲनिमल इज डिस्क्राइब्ड. द मदर लंगूर वॉज व्हेरी शुअर फॉर हर बेबीज सेफ्टी, because writer was doing his good effort to save her baby. Next one. Meanwhile, the baby sensed the presence of his mother and started to sob and cry a little louder. I retreated from the door of the coop to allow the mother access to her baby. आता या ठिकाणी लेखकाने काय केलं, या मध्यंतरीच्या काळामध्ये लेखक जेव्हा आई वानरींकडे पाहत होतं आणि ह्या गोष्टी ज्या काही त्यांच्या मनात चालू होत्या, तेव्हा ह्या वानराच्या पिल्लाला समजलं होतं, जणू काही जाणीव झाली होती की त्याची आई आजूबाजूला कुठंतरीच आहे. आणि याची जाणीव झाल्यामुळं अधिक मोठ्या आवाजात हुंदके देत हे पिल्लू रडायला लागलं. आणि आता लेखकाला जाणवलं की त्या आई वानरींना या पिल्लाकडे यावंसं वाटत असेल, पिल्लालाही आई आपल्याजवळ यावी असं वाटत असेल, म्हणून लेखक त्या कोंबड्याच्या खुराड्यातून माघारी वळले, कारण त्या आईला येण्यासाठी त्यांना जणू काही रस्ता द्यायचा होता, म्हणजे संधी द्यायची होती, जेणेकरून ती आई त्या पिल्लाजवळ येईल. सो हिअर अगेन वी फाइंड दॅट अंडरस्टँडिंग, अ काइंड ऑफ म्युच्युअल अंडरस्टँडिंग बिटवीन मॅन अँड ॲनिमल. नेक्स्ट पॅसेज. Immediately the mother descended on the floor of the coop and picked up the baby in her arms. She gave the baby a thorough body inspection to check his injuries and then cuddled him tightly in her bosom. Now here the information is given what happened next as soon as the mother langur came down to the poultry coop. And what did she do next? That is told here. आता या ठिकाणी ही माहिती मिळते की लेखक जसे माघारी वळले, ताबडतोब त्याच क्षणी ती आई वानरीन खाली उतरली आणि त्या कोंबड्याच्या खुराड्याच्या ठिकाणी गेली आणि तिने तिच्या पिल्लाला हातात उचलून घेतलं आणि लक्षपूर्वकपणे बारकाईने त्याच्या शरीरावरील जखमांची जणू काही तिनं पाहणी केली, तपासणी केली आणि मग त्या पिल्लाला तिनं छातीशी कवटाळलं. Now here is loving description, emotional description between the love between mother and her baby, her child. Next one. The baby found great solace in her caring arms. The mother sat still with the baby in her lap for a few minutes. It was almost as if she was pondering over her options and trying to figure out how she could keep the baby safe from further assault. Now the information is very clear. As mother langur took her baby in her arms, the baby was satisfied. The baby found a kind of solace, loving feeling in her arms, and then mother started thinking on the safety options, the substitutes before her to save her baby from next attack or assault. आता जेव्हा त्या आई वानरीनं तिच्या पिल्लाला उचलून घेतलं आणि छातीशी कवटाळलं, त्याच क्षणी त्या पिल्लाला जणू काही मनशांती, समाधान त्या आईच्या प्रेमळ हातामध्ये त्याला जणू काही जाणवलं. आणि मग आईनं थोडा वेळ तिच्या पिल्लाला मांडीवर ठेवलं
आणि जणू काही ती विचार करत होती, शांतपणे असा विचार करत होती की आता पुढील हल्ल्यापासून, अशा प्रकारच्या हिंस्र हल्ल्यापासून तिच्या पिल्लाला कसं वाचवता येईल या पर्यायावर ती विचार करत होती. नेक्स्ट वन. For a few seconds the mother langur looked straight into my eyes. Even today I cannot forget that look in her eyes, showering silent gratitude on me for saving her child. I was overwhelmed by the emotion, the sentiment, and the way she said thanks to me. There sat a universal mother holding a stricken child in her lap. आणि क्षणभर ती आई वानरी तिनं क्षणभर लेखकाच्या नजरेकडं पाहिलं, नजरेत नजर घालून पाहिलं. आणि लेखक म्हणतात की आज सुद्धा त्या आई वानरींची नजर, तिचं ते पाहणं लेखक विसरू शकत नाहीत, की जणू काही ती आई वानरी लेखकाकडे पाहून एक शांतपणे कृतज्ञता व्यक्त करत होती तिच्या पिल्लाला वाचवल्याबद्दल. आणि लेखक असं म्हणतात की तिची ती कृतज्ञता व्यक्त करण्याची पद्धत, तिच्या डोळ्यातील ते भाव लेखकाला खूप या ठिकाणी म्हणजे असे भारावून गेले. लेखक त्या भावामुळं, म्हणजे तिच्या डोळ्यातील भाव आणि तिची ती कृतज्ञता मांडण्याची पद्धत, या गोष्टीमुळे लेखक खूप भारावून गेले. आणि पुढं असं म्हणतात की ती आई तिच्या पिल्लाला मांडीवर घेऊन जे बसली होती, अशीच जगातील कोणतीही आई तिच्या पिल्लाला अशाच प्रकारे त्याचं दुःख हलकं करण्यासाठी घेऊन बसली असती. दॅट इज कॉल्ड युनिव्हर्सल मदर. इट मीन्स दॅट एनी मदर इन द कॉर्नर ऑफ द वर्ल्ड वुड हॅव ट्रीटन सेम टू हर चाइल्ड टू गिव्ह हिम कम्फर्ट or to give him that kind of sympathy or kindness. That is called universal mother. Next one. Then in a flash she jumped with her baby, clinging to her belly, and reached our kitchen roof. She surveyed the area for the vicious male langur and then leapt away in the direction opposite to the place of the violent encounter. What happened next, that is told here. आता पुढे त्या आई वानरीनं काय केलं हे इथं सांगितलेलं आहे की आणि काही क्षणात त्या आई वानरीनं तिच्या पिलाला पोटाशी असं घट्टपणे पकडत तिनं लेखकाच्या स्वयंपाकघरावरील छपरावर उडी घेतली. आणि त्या ठिकाणाहून तिनं आजूबाजूचा परिसर लक्षपूर्वक पाहिला, कारण तो हिंस्र नर वानर पुन्हा येईल आणि हल्ला करेल तिच्या पिल्लावर. या पद्धतीनं तो पुन्हा येणार नाही अशा पद्धतीनं जणू काही ती परिसराची पाहणी करत होती. आणि ज्या ठिकाणाहून तो हिंस्र नर वानर आला होता त्याच्या विरुद्ध दिशेनं ती आई वानरीन तिच्या पिल्लाला घेऊन गेली, उडी मारून ती त्या विरुद्ध दिशेनं गेली. नाउ हिअर वी गेट इन्फॉर्मेशन अबाउट द ॲक्टिव्हिटी ऑफ मदर लंगूर टू सेव्ह हर बेबी अँड टू कीप हिम इन अ सेफ प्लेस. Her efforts we understand here as any mother would have done to keep her baby safe. Next one. The brief meeting with the mother and the baby langur convinced me that interspecies communication and mutual trust is indeed a reality, and should anyone strike the right chord, the relationship hums into action. Very important lines are here. A kind of message is told. How can we establish good relationship between the animal and we? That is told here. आता या ठिकाणी लेखक पुढे सांगतात की अगदी या छोट्याशा भेटीमध्ये, की जी भेट आई वानरी आणि तिच्या पिल्लासोबत झालेली होती, आता लेखकाला या गोष्टीची खात्री पटली की प्राणी मात्राच्या एकमेकावरील जो संवाद असतो, प्राणी मात्रांचा म्हणजे वेगवेगळ्या प्राण्यांचा, पक्ष्यांचा एकमेकांमध्ये जो संवाद असतो, आणि म्युच्युअल ट्रस्ट परस्परावरील विश्वास, एकमेकावरील विश्वास, आता खरं म्हणजे हे एक प्रकारची सत्य अशी गोष्ट होती की प्राणी एकमेकांच्या मनातील भाव जेव्हा ओळखतात आणि तसं वागतात तेव्हा त्यांच्यातील हे रिलेशनशिप जे आहे, नातेसंबंध, ते अधिक दृढ होतात, बोलके होतात. अगदी त्याच प्रकारे मानवाने प्राण्यांच्या मनातील भाव भावना ओळखून
प्राण्यांनी मानवाच्या मनातील भावभावना ओळखून जे काही वर्तन केलं जातं त्यामुळे यांच्यामधील मानव आणि प्राणी यांच्यामधील नातेसंबंध अधिक दृढ होतात. Now here a kind of secret message is conveyed through these lines, through this passage. Next one. The mother langur showed me that food was not the only means of communication between man and animal, but that there were other means of establishing a bond through trust, compassion and mutual understanding. आणि जणू काही आई वानरींने असं दाखवून दिलं होतं, लेखकाला जणू काही असं सांगण्याचा प्रयत्न केलेला होता की मानव आणि प्राणी यांच्यामधील संवादाचं माध्यम म्हणजे फक्त फूड, अन्न नव्हे, तर एकमेकावरील दृढ विश्वास, कंपॅशन, अनुकंपा, सहानुभूती, करुणा अँड म्युच्युअल अंडरस्टँडिंग आणि परस्पराविषयीचं सामंजस्य, म्युच्युअल अंडरस्टँडिंग, एकमेकांना समजून घेणं, ह्या गोष्टी सुद्धा आहेत की जेणेकरून मानव आणि प्राणी यांच्यातील नातेसंबंध अधिक दृढ होऊ शकतात. फक्त फूड दिल्यानंच यांच्यामधील कम्युनिकेशन जे आहे, जे बॉन्ड आहे तो स्ट्रॉंग होईल असं नाही. नाव हिअर वी आर टोल्ड टू लुक इन अ डिफरंट अँगल टुवर्ड्स द ॲनिमल्स. नेक्स्ट वन. 55 years have passed since that day. I am now 70 years old, but I still fondly remember that encounter of a special kind. लेखक या ठिकाणी म्हणतात की त्या घटनेला आता 55 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि लेखकाचं वय सध्या 70 वर्ष आहे, पण अजूनही लेखकाला ती विशेष प्रकारची चकमक अगदी छानपणे, व्यवस्थितपणे, जणू काही प्रेमपूर्वकपणे आठवते. लेखक जेव्हा 15 वर्षाचे होते तेव्हा ती घटना घडली आणि तिथून 55 वर्ष झाले, एकूण आता 70 वर्ष, लेखकाचं वय 70 वर्ष आहे, तरी लेखकांना ती घटना ताजी असल्यासारखं वाटतं. नाव हिअर वी गेट इन्फॉर्मेशन अबाउट द स्ट्रॉंग मेमरी ऑफ द रायटर. नाव इन शॉर्ट, व्हेन वी टेक अ लुक टुवर्ड्स दिस लेसन, दिस स्टोरी, वी अंडरस्टँड दॅट this story actually tells us the strong relationship between man and animal. Although animals cannot use the words for communication, we can show trust, sympathy and kindness through our actions. This story encourages us to think from a different angle. आता या गोष्टीमधून मानव आणि प्राणी यांच्यातील दृढ संबंध कसे निर्माण करता येऊ शकतात हे सांगितलेलं आहे. जरी प्राणी त्यांच्या भावना व्यक्त करण्यासाठी शब्दांचा वापर करू शकत नसले तरीही आपण प्राण्यांप्रती त्यांच्याविषयी एक प्रकारचा दृढ विश्वास, सहानुभूती आणि प्रेमळपणा जर आपल्या क्रियेतून, कृतीतून व्यक्त केला तर हे संबंध अधिक दृढ होऊ शकतात. म्हणजेच आपण पक्षी, प्राणी यांच्याकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून, चांगल्या मानवतेच्या दृष्टिकोनातून पाहायला पाहिजे, ते इथं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. नाऊ actually, in short, through this story we get an important message, we get information that how can we establish a strong relation or that kind of bond of good relation between man and animal. Next topic we will discuss in the next video. We stop here.